महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी शेंगदाण्याचे खरदाणे बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे 250 ग्रॅम शेंगदाणे येते बघा, पाणी घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे। तरी खरदाणे बनवायसाठी ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं। मी शेंगदाण्यापेक्षा थोडंसं 1 पट वरती पाणी टाकलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं। आता हे हलवून घ्यायचं आणि 10 मिनिटानंतर ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि पूर्ण नितळून घ्यायचं। हे बघा, आता हे 15 मिनिटं झालेले आहेत। हे बघा, असे शेंगदाणे फुगलेले आहेत। तर आता ह्यातलं पूर्ण पाणी काढून घेते, पूर्ण काढायचं। हे बघा, असं पाणी काढून असं नितळून घ्यायचं। आता मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचे ते। कढई बघा मी आता गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये बघा हे मीठ आहे, ह्यात पहिले मी फुटाणे हे भाजून घेतलेले आहेत। त्यामध्ये जरी पहिलं कशाचं मिठामध्ये काय भाजून घेतलं असेल ना, जर ठेवलं तरी ते मीठ चालतं। आता ह्याला चांगलं मिठाला गरम होऊन द्यायचं। हे शेंगदाण्यातलं बघा आता असं पाणी नितळून पूर्ण घ्यायचं असं। आता हे पाणी नितळलेलं आहे, साधारण असे बघा ओलसर आहेत। तर आता हे मीठ गरम झालं की मी तुम्हाला दाखवते। हे बघा, आता हे मीठ बघा चांगलं गरम झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये हे बघा हे शेंगदाणे टाकते। शेंगदाणे कसे एकसारखे हलवायचे बघा। पहिले टाकल्या आपल्याला असं वाटतं की ते आता वल्ले असल्यामुळे हे सगळं मीठ शोषून घेतात। तर असं एकसारखं हलवत राहिलं ना तर आपणे आप हे मीठ सुटून जातं। एकसारखं हलवायचं। हे बघा, आता हे जे शेंगदाण्याला मीठ चिटकलं होतं ते बघा हे आपणे आप आता ही सुटायला लागले। तर हळूहळू पण सारखं हलवायचं, असं हलवत राहायचं म्हणजे चांगले भाजतात, एकदम कडक भाजतात आणि चवीला पण छान लागतात। जसं बाजारातून आपण विकत आणतो ना असेच लागतात एकदम। हे बघा, आता हे शेंगदाणे बघा, खरदाणे जर भाजायला लागले की नाही तर आवाज येतो, फुटतात, तट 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 असा आवाज येतो आणि वास एकदम छान असं सुटतो। तर हलवत राहायचं नुसतं। हे बघा, त्याचा आवाज येतो, फुटायला लागले ते शेंगदाणे चांगले भाजलेत बघा। आता हे बघा, आता हे शेंगदाणे झालेले आहेत। तर मी आता गॅस बंद करते आणि हे काढून घेते बघा। हे बघा शेंगदाणे, आता हे बघा कसे फुटलेले आहेत। शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत बघा। जर हे खारे शेंगदाणे आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।